हाय हॅलो नमस्कार सुप्रभात गुड मॉर्निंग. मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. कोकण 7 लाईव्ह दर्शकांसाठी नेहमीच खास एपिसोड घेऊन येत असतं आणि त्यातलाच एक महत्त्वाचा एपिसोड होता तो म्हणजे बेटर लिव्हिंगचा. बेटर लिव्हिंगच्या माध्यमातून आपण विविध विषयांवर चर्चा करत होतो, विविध विषयांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत होतो. मग ते आरोग्य असेल, त्यानंतर मग शैक्षणिक असेल, त्यानंतर आपला कॉन्फिडन्स कसा वाढवावा त्याविषयी आम्ही संवाद साधत होतो तुमच्याशी. अशा वेगवेगळ्या विषयांवरची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत होतो. त्यानंतर आता याच बेटर लिव्हिंगच्या माध्यमातून मी रोज तुमच्याशी थेट लाईव्ह जोडली जाणार आहे आणि त्यातूनच आपण संवाद साधणार आहोत. हे आहे आमचा कोकण 7 आणि कोकण 7 मध्ये आजच्या बेटर लिव्हिंगमध्ये काय आलंय ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर बघूया आज काय काय नेमकं आहे बेटर लिव्हिंगमध्ये आणि कुठल्या विषयांची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ते. तर त्यात पहिल्यांदा म्हणजे की घर बांधताना वास्तूचे काही नियम असतात आणि ते नियम कोणते आणि ती काळजी कशी घेतली जाते ते आता आपण पाहूया. तर घर बांधण्यापूर्वी सर्वात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे प्लॉटची निवड. आणि प्लॉट हा कायम उत्तर दिशेला किंवा पूर्वेकडे मोठा वृक्ष नाही याची खात्री करतानाच दक्षिणेस खड्डा किंवा विहीर नसावी याची दक्षता घ्यावी असं म्हटलं जातं. त्यानंतर प्लॉटचा आकार हा त्रिकोणी नसावा आणि चौरस किंवा याचा आकार हा घर बांधण्याकरिता आदर्श मानलं जातं. त्याचबरोबर वाकडं तिकडं आणि अनियमित आकाराच्या प्लॉटवर बांधकाम केल्यास आर्थिक हानी किंवा मतभेदात वाढ होण्याची शक्यता असे असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर मध्यभागी प्लॉट बसका असल्यास अनेक क्षेत्रात अडचणीचा सामना करावा लागू शकतो आणि पूर्व दिशेकडे तोंडावळा असणारं घर हे शुभ मानलं जातं. तर स्वयंपाकघर मोकळे हवेशीर असण्यासोबतच त्याची दिशाही लक्षात घ्यावी असं म्हटलं जातं. गृहिणी स्वयंपाक करताना तोंड दक्षिणेकडे नसेल म्हणजे झालं. त्याबरोबर टॉयलेटची दिशा किंवा जागा ठरवताना विशेष खबरदारी घ्यावी. दक्षिण किंवा पश्चिमेस टॉयलेट ठेवल्यास योग्यच आणि उत्तर दक्षिणेकडील प्लॉटही उत्तम असं म्हटलं जातं. नदी, तलाव, विहीर, झरे प्लॉटच्या पूर्वेस किंवा उत्तरेस असावे आणि घराचा मुख्य दरवाजा किंवा प्रवेशद्वार कोणत्या दिशेनं असावा यावर घराचं सौंदर्य खुलण्यासोबतच इतर गोष्टी निगडीत असतात आणि घराचा मुख्य दरवाजा ईशान्येस असावा असं म्हटलं जातं. हे काही नियम आहेत घर बांधतानाचे, त्याची काळजी घेण्याचं आवश्यक असल्याचं शास्त्रात सांगितलं जातं. ती एक महत्त्वाची माहिती होती. त्याचबरोबर अलीकडच्या काळात ना हृदयविकार चे आजार प्रचंड प्रमाणात वाढलेले आहेत. अनेक आपण लोक पाहतोय अगदी कमी वयात सुद्धा अनेकांना हार्ट अटॅक वगैरे येतात आणि त्यात मृत्यू होतं. हे प्रमाण भारतात मोठ्या प्रमाणात वाढल्याची काही शास्त्रज्ञांचे त्यांनी दावा केलेला आहे. असे अनेक संशोधन सुद्धा समोर आलेले आहेत. तर घरच्या घरी घरचे काही पदार्थ असतात त्याचा वापर करून आपण हृदयाची काळजी कशी घ्यावी ती आपण जाणून घेणार आहोत. तर त्यात सर्वात उत्तम पर्याय असतो तो बीटचा आणि बीटच्या रसाचा. आता त्याचे फायदे कोणते आहेत बीटच्या रसाचे ते जाणून घेऊयात. तर बीटचा रस नियमित घेतल्यानं हृदयविकाराचे आजार किंवा उच्च रक्तदाबाचा धोका कमी होत असल्याचं एका नव्या संशोधनात आढळून आलंय. आणि कॅनडाच्या ग्ल्यूलेफ विद्यापीठातील संशोधकांना बीटच्या ज्यूसमध्ये आहारासाठी आवश्यक असणारे नायट्रेट आढळून आले आणि नायट्रेट शरीरातील रक्तवाहिन्यांमध्ये वाढणारा रक्तदाब कमी करण्याचं काम बीटचं ज्यूस करतं आणि तसेच ते हृदयरोगासंबंधीचे आजार दूर करण्यास मदत करतात असं संशोधकांना आढळून आलेलं आहे. त्याचबरोबर मज्जासंस्थेमध्ये सक्रियता वाढल्यामुळे हृदयाचे ठोके, रक्तदाब तसेच रक्तवाहिन्यातील आकुंचन यावर नियंत्रण राहण्यास मदत होते असंही संशोधकांनी सांगितलं. तर हे संशोधन नेमकं कसं केलंय तर 20 तरुणांनी यात सहभाग घेतला होता आणि यामध्ये त्यांच्या 2 चाचण्या करण्यात आल्यात. त्यात रक्तदाब, हृदयाचे ठोके, स्नायू आकुंचन तपासण्यात आले. जे सहभागी तरुण होते ते बीटचा रस घेत होते. त्यांच्यामध्ये इतरांच्या तुलनेत हृदयाचे ठोके आणि रक्तदाब कमी होत असल्याचं चित्र दिसून आलं आणि बीटचा रस शरीरासाठी आरोग्यदायी असून नियमित ज्यूस घेतल्याने त्याचा फायदा होत असल्याचं संशोधकांचं म्हणणं आहे. ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे आत्ताच्या काळात. त्याचबरोबर अलीकडे आपण ऑफिस वर्क वाढलेला आहे, महिला सुद्धा ऑफिस वर्क करतायत. त्यामुळे बहुतेक वर्क हे ऑफिस वर्क हे बसूनच असतं. त्यामुळे कमरेचं दुखणं हा प्रकारही वाढीस लागलेला आहे.
तर त्यावर योग हा फार उपयुक्त ठरतो. तर तो कसा उपयुक्त ठरतो आणि कुठला योग यावर फायदेशीर ठरतो कमरेच्या दुखण्यावर, ते आपण जाणून घेऊया. तर भारताची प्राचीन परंपरा असलेला योग आजही अनेक रोगांवर उपाय आहे आणि योगासनं आणि प्राणायामाद्वारे कमरेचं दुखणं बरं करू शकतो असा दावा यामुळेच करण्यात येतो. तर कंबर दुखण्यावर उपचार करण्यासाठी योग कसा उपयोगी ठरतो हे पाहण्यासाठी प्रशिक्षण सत्र होणार आहे. त्यासाठीच योग शिक्षकांचं एक पथक 12 आठवड्यांचा एक प्रशिक्षण कोर्स सुरू करत आहे. या प्रशिक्षणात योगाच्या अनेक प्रकारांचा समावेश केला गेला. यात 18 महिन्यांपासून कंबर दुखणं सहन करणाऱ्या 18 ते 65 वयोगटातील 260 जणांना तपासलं जाईल. न्यूयॉर्क क्लिनिकल ट्रायल्स विद्यापीठाचे संचालक डेव्हिड टार्गेसन यांच्या नेतृत्वाखाली या रुग्णांची तपासणी करण्यात येईल. त्याद्वारे कमरेच्या दुखण्यावर योग किती उपयुक्त ठरतो हे पाहिलं जाणार आहे. त्याचबरोबर आता आपण थोडंसं महिलांच्या सौंदर्याकडे येऊया. महिला आपलं सौंदर्य खुलवण्यासाठी वेगवेगळे उपाय करतच असतात आणि अतिशय त्वचेची काळजी घेणं हा जिव्हाळ्याचा विषय असतो. तर त्यात आता उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे ज्यांची स्किन ऑइली असते त्यांना मात्र अतिशय महत्त्वाचं असतं ते म्हणजे अशा लोकांसाठी ज्यांची स्किन ऑइली असते त्यांच्यासाठी की त्वचेची काळजी घेणं फार उपयुक्त गरजेचं ठरतं. तर त्यासाठी काकडी फार उपयुक्त असते. या ऑइली स्किनसाठी काकडीचं फेस मास्क अतिशय फायदेशीर मानलं जातं. तर याचपासनं कशी काळजी घ्यायची ते आपण पाहूयात. तर काकडी, हळद आणि लिंबू हे फार उपयुक्त ठरतं या स्किनसाठी. तर एका वाटीत 1 चमचा हळद, अर्धा कप काकडीचा पल्प आणि काही थेंब लिंबाचा रस मिसळा. ते चेहऱ्यावर लावा आणि 15 मिनिटांनी पाण्यानं धुवा. यात वाटल्यास अंड्याचा पांढरा भागही मिसळू शकतात. त्याचबरोबर काकडी आणि दही यांचं सुद्धा मिश्रण उपयुक्त ठरतं. या दोन्हींची पेस्ट तयार करून चेहऱ्यावर लावा. 15 मिनिटांनी कोमट पाण्यानं तुमचा चेहरा धुवा. त्याचबरोबर काकडी आणि मुलतानी माती सुद्धा उपयुक्त ठरते. तर मुलतानी मातीत काकडीचा रस मिसळून पेस्ट तयार करून चेहऱ्यावर लावा आणि वाळवल्यानंतर तो धुवून टाका. त्यानंतर काकडी आणि कोरफड अनेक बाबतीत आपण पाहतो कोरफड ही प्रत्येक रोगावर उपयुक्त ठरते आणि त्वचेसाठी कोरफड फार महत्त्वाची मानली जाते. मुरुमं वगैरे असतात तर त्यावर कोरफड अतिशय जालीम उपाय ठरतो. 1 चमचा कोरफड जेल किंवा त्यात रसात 1/4 चमचा काकडीचा रस मिसळा. चेहरा आणि मानेवर लावून 15 मिनिटांनी तसंच ठेवा. नंतर कोमट पाण्यानं चेहरा धुवून टाका. काकडी आणि बेसन 2 चमचे बेसनमध्ये काकडीचा रस मिसळून चेहरा मानेवर लावा आणि 20 मिनिटांनी तुमचा चेहरा धुवून टाका. अशा प्रकारे तुम्ही उन्हाळ्यात तुमच्या त्वचेची काळजी घेऊ शकतात. विशेष करून ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांच्यासाठी हे काही उपाय महत्त्वाचे ठरतील. त्याचबरोबर आजच्या कोकण सातच्या बेटर लिव्हिंगमध्ये स्मार्टफोन वापरणाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर ती कोणती तर पाहूयात. नथिंग फोन 1 हे एक जबरदस्त डील आहे आणि मोठ्या डिस्काउंटसोबत खरेदीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. तर नथिंग फोन 1चा 8 GB रॅम प्लस 128 GB स्टोरेज व्हेरियंटच्या या फोनची किंमत फ्लिपकार्टवर डिस्काउंट नंतर 29,999 रुपये किमतीत मिळते. ग्राहक या डीलला शानदार बनवण्यासाठी फ्लिपकार्ट ॲक्सिस बँक क्रेडिट कार्डवरून पेमेंट केल्यास 5% ऑफर दिली जाते. तुम्ही या फोनला EMI सुद्धा खरेदी करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला दर एक महिन्यांनी 1,026 रुपये द्यावे लागतील. सोबत 27,000 रुपयांपर्यंत एक्सचेंज ऑफर सुद्धा दिली जाते. संपूर्ण एक्सचेंज व्हॅल्यू मिळाल्यास हा फोन तुम्हाला फक्त 2,999 रुपये किमतीत मिळू शकतो. अशा प्रकारे मोठं डिस्काउंटची खरेदी या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध झालेली आहे, खरेदीची संधी उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर आणखीन एक असं HP पॅव्हेलियन एरो 13 लॅपटॉप भारतात लॉन्च झालेला आहे. तर त्याचे फीचर नेमके काय आहे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. HP कंपनीनं आपला आणखीन एक नवीन लॅपटॉप भारतात लॉन्च केला आहे आणि या लॅपटॉपचं खास वैशिष्ट्य म्हणजे याचं वजन
किलोपेक्षा कमी आहे, म्हणजेच या लॅपटॉपचं वजन फक्त 970 ग्रॅम वजन इतकं आहे आणि या लॅपटॉपमध्ये Ryzen 7 प्रोसेसर आणि रेडियन ग्राफिक्स सुद्धा दिलेला आहे। युजर्सला यात जबरदस्त परफॉर्मन्स पाहायला मिळू शकतो आणि कंपनीनं तरुणांना विशेषतः आकर्षित करण्यासाठी या लॅपटॉपला आणलंय। तसेच विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा लॅपटॉप चांगला ऑप्शन ठरू शकतो। तर आता या लॅपटॉप विषयी आपण जाणून घेणार आहोत, त्याचे फीचर आणि त्याची किंमत सुद्धा जाणून घेणार आहोत। तर HP पॅव्हिलियन एरो 13 ची किंमत काय आहे, तर HP पॅव्हिलियन एरो 13 विथ Ryzen 5 ची किंमत ही 72,999 रुपये इतकी आहे। तर HP पॅव्हिलियन एरो 13 विथ Ryzen 7 ची किंमत 82,999 रुपये ठेवलेली आहे आणि लॅपटॉपचं वजन फक्त 970 ग्रॅम आहे आणि या लॅपटॉपला 3 रंगात उपलब्ध करण्यात आलाय। यात पेल रोज गोल्ड, वॉर्म गोल्ड आणि नॅचरल सिल्वर या 3 रंगांचा समावेश देखील करण्यात आलेला आहे। अशा विषयांवरचं आजचं हे बेटर लिव्हिंग होतं। तर तुम्हाला हे बेटर लिव्हिंग कसं वाटलं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा। तुम्हाला कुठल्या विषयावर माहिती ऐकायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कळवा। आणि आता रोज आपण भेटणार आहोत या लाईव्हच्या माध्यमातून बेटर लिव्हिंग घेऊन। आणि आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।